नमस्ते. आज आपण गावच्या होळ्या बघायच्या आहे, ते पण घरात बसून. आपण मुंबईतल्या किंवा आपल्या आजूबाजूतल्या होळीत आपण सेलिब्रेट केल्या सुद्धा आणि बघितल्या सुद्धा. पण गावात कशी परंपरा असते, गावात कशा होळीच्या दिवशी आणि त्याच्या अगोदर त्याला शिमगा सुद्धा म्हणतात ना. शिमगाच बोलतात गावाला. होळी नाही म्हणत, शिमग्याला आपण गावी जातो असं म्हणतात. तर त्या दिवशी त्याच्या अगोदर काय करतात, त्याच्यानंतर काय करतात. आपल्या इकडे तर फक्त आपण असं शेवटच्या दिवशी ते पण आपण होळी पेटवतो ते करतो आणि दुसऱ्या दिवशी आपण रंगपंचमी करतो, म्हणजे रंगाने खेळतो आपण. आणि त्याच्या अगोदर आपण रात्री होळीची पूजा करतो, आपण एक होळी पेटवतो. पण गावी कसं वेगवेगळं आपल्याला काय काय बघायला भेटतं. तसे ते व्हिडिओ आहेत, आपण ते बघूया की ते काही काय काय करतात. लाईक पालखी येते, देवाची पालखी येते, नाचवतात कशी, होळी कशी आणतात, कशी उभी कशी करतात, ते सगळं आता आपल्याला समक्ष बघायचं आहे. आता आम्ही पण घरात बसूनच बघतोय, तर तुम्ही पण आमच्या बरोबर मजा घ्या. आम्हाला वाटलं की आम्ही तुम्हाला सुद्धा हे व्हिडिओ दाखवले पाहिजे की ते ढोल कसे नाचवतात, ढोल बरोबर कसे खेळतात, किंवा ते पालखी बरोबर पालखीला कसे नाचवतात. एका वेगळ्या प्रकारे वाजवण्याचा तो प्रकार असतो ना, तो खूप छान असतो. गावचा ढोल ताशा वगैरे वाजवतात ना, ते बघायची मजा असते ते होळीला, म्हणजे शिमग्याला. आणि त्या मध्ये मध्ये जर काय प्रोसेस असेल, जर गावचे काय आठवणी असतील तर मम्मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आता ते पालखी होळी तोडायला चालले ना, तेव्हा ते गाराणं घालतात आहेत. एका गावातली माणसं नाही, सर्व गावातले. लय मजा येते. आता हे पालखीच्या गाराणं घालून जाते, ढोल वाजवून त्या ढोलावर उभा राहून तो ताशा वाजवणार आहे. मजा बघायला आपल्याला जायला लागतं. होळीसाठी जातात ते कशाला, शिमग्याला. अरे शिमगा बोलतात गावाला. आता ही पालखी आहे ना, हे दोघी भेटतात, वर्षाला भेटतात ना त्या. आपण कशा आपल्याकडे नवीन माणसं कोणतरी येतं आणि आपण कसं गळे लागतो ना, तसं ते आता एक दुसऱ्याच्या गळ्यात मिठी मारतात, असं ते दाखवतात आहे. ते माणसं नाही जवळ येत, तर देव जवळ येतात एकमेकाच्या. हे दोन वेगवेगळ्या गावातले वेगवेगळ्या गावातले. अशी बहीण भावाला भेटते ना, तसं ते प्रकार आहे तो. खूप मजा येते तेव्हा. होळी तोडून आणली जंगलातून. हे मोठं झाड आहे, पूर्ण झाड. सुरमाडाची होळी आहे, सुरमाड. जुलै लांब असतो, उंच एकदम. ती उभी कशी करतात ते बघ पहिलं. व्हिडिओ आहे ना, ऑलमोस्ट अर्धा तासाचा होता. मी तुम्हाला कट करून काहीतरी 1 मिनिटात खूप वेळ लागतो. ते पूर्ण झाड आहे ना, उभंच्या उभं. ते खूप असं वरती बघायला लागतो ते उभी केल्यावर बघ. त्यानिमित्ताने तरी आपल्याला वेगवेगळं काहीतरी बघायला भेटतं. त्याच्या अवतीभोवती पण असतात. दिल्ला पण बघायचं आहे. तुम्ही एकटे काय बघताय, मला पण बघायचं आहे.
ते बघ हे बघ हे बघ ते बघ मामा मामा पालखी नाचवतोय तो बघ खरोखरचा मामा पालखी नाचवतोय हा माझा तो आता डोक्यावर घेऊन नाचवत होता ना तो माझा भाऊ आहे मामा पालखी नाचवतोय बघ ती पण कशी बघते बघा खाली सर्वात मोठा सण म्हणजे आहे ना होळीचा शिमगा खूप मजा येते जेवायचं कोणाचं बंद असतो या टायमाला म्हणजे पालखी नाचवायला त्या लोकांना आनंद येतो एकदा घेतलेली ना खांद्यावर ती पालखी वजन असते ती पालखी म्हणजे कोणती पाहिजे आमच्या सोमवारची पालखी वजन असते एक नाही त्यांनी डोक्यावर घेतली आणि हा माझा इथे आहे ना भाऊ नाचतोय आणि पप्पूचा मामा होळी म्हणजे ना माणसाचा जीव अंगात येतो रात्रीचं नाचवतात आहेत ना सर्व गावातली माणसं म्हणजे माझ्या आईकडच्या सगळ्या गावातली माणसं आहेत अशी सर्व पालखीत असतील आणि अशी होळी पेटवतात हे आमच्या इकडचं होळीच असेल तर कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ आता हे सर्व बघण्यासाठी खास आपली माणसं रत्नागिरीला कोकणात जातात आणि असं शिमगा एन्जॉय करतात तर हे एन्जॉयमेंट आम्हाला सुद्धा तुम्हाला दाखवायचं होतं की ऍक्च्युअली आम्ही कशासाठी बोलला की मग मी तुला दाखवतो म्हणाला
तर मी म्हटलं दाखव, मला पण दाखव आणि सर्वांना पण दाखव. खूप मजा आली. असेच सण आपण साजरे केले पाहिजे, एकदम एन्जॉय केला पाहिजे. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा.